ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ. हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. विधान परिषदेच्या आमदारांची निवड झाल्यानंतर प्रमोद जठार हे सिंधुदुर्गामध्ये दाखल झाले आहेत. कालपासून ते सिंधुदुर्गात दौरा करत आहेत. दौडमार्ग आहे, कुडाळ आहे, वेंगुर्ला आहे, सावंतवाडी आहे. त्यानंतर आज कणकवली विधानसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावर आहेत. त्यांनी साहेब 2 दिवस दौरा करताय. कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभतोय, काय सांगाल एकंदरीत? मी कार्यकर्त्यांचा, खरं म्हणजे पक्षाने मला कार्यकर्त्यांचाच आमदार म्हणून परिषदेवर पाठवलेलं आहे आणि पक्षाची भूमिका आहे कार्यकर्ते, जनता आणि नेते या सगळ्यांचा समन्वय साधण्यासाठी सिंधुदुर्ग ते पालघर अशी समन्वयाची जबाबदारी दिलेली आहे. त्यामुळे कार्यकर्ते खूप आनंदी आहेत. प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की तोच आमदार झाला आहे. त्यामुळे या खूप छान, मला वाटतं या आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा आज आम्ही या ठिकाणी समारोप केला या सगळ्या तालुक्यांचा आणि कार्यकर्ते, आमचे सगळे मंडळी, सगळे नेते, सगळे हॅपी आहेत आणि हळूहळू मला वाटते ही जी सत्ता आमच्याकडे केंद्रात, राज्यात सगळीकडे आलेली आहे त्या सत्तेच्या माध्यमातून नवीन जुने हजारो लाखो कार्यकर्ते जुळले आहेत. या कार्यकर्त्यांचा आपसातला जो काही समन्वय आहे आणि या समन्वयातून सत्तेचा वापर करून साधण्यासारखा ती शेवटच्या माणसापर्यंत नेऊन पोहोचवण्याचं काम, मला वाटतं हे सगळं समन्वयाचं काम आम्ही करतो आहे. फार सुंदर अनुभव आहे. लोक खूप हॅपी आहेत. त्यावेळी आपल्यासोबत असणारे जे कार्यकर्ते आता पुन्हा आपल्यासोबत जोडले गेले असं एकंदरीत आता दिसतंय. नाही, कधी कधी काय होतं, हा मोठा प्रवास आहे. हा 2-3-4 हजार वर्षाचा प्रवास आहे. प्रत्येक माणसाच्या आयुष्यातला हा 50-100 वर्षाचा प्रवास आहे. या प्रवासामध्ये अनेक लोक थकतात, भागतात. त्या पुन्हा त्यांना संजीवनी देणं, त्यांना पुन्हा ऊर्जा देणं, पुन्हा ताकद देणं, हेच पक्षाचं काम आहे. थकू नका, भागू नका, आम्ही तुमच्यासोबत आहोत, असं अनेक प्रमोद जठार असे भारतीय जनता पक्षामध्ये काम हजारो वर्षापासून करत आहेत. त्यामुळे ही एक प्रक्रिया आहे, ती अविरत चालणारी आहे. पुढच्या पिढीपर्यंत नेण्याचं काम म्हणून हे सगळे जुने कार्यकर्ते आहेत त्यांना पर्यंत ताकद देणं आणि नवीन कार्यकर्त्यांना आपल्या पक्षाची भूमिका समजावून सांगणं. जुनं ते सोनं आहेच, पण नवीन ते पण आणखीन चांगलं सोनं आहे आणि ह्या सोन्यातून माझा सोन्यासारखा देश, सोन्यासारखं राष्ट्र घडवणं, मला वाटतं हा आमचा अंतिम लक्ष्य. एकंदरीत कोकणाचे आमदार आहात आपण बघितलं गेलं तर कोकणाच्या रिफायनरीसाठी आपण मोठा प्रयत्न केलेला आहे. काय सांगाल त्याबद्दल? मला ओन्ली रिफायनरी नाही तर कोकणामध्ये रोजगाराचा प्रश्न आहे. माझ्या या सगळ्या सरकार आहेत, माझे पालकमंत्री आहेत, यांच्या माध्यमातून हा कसा सुटेल त्याच्यासाठी आम्ही अविरत कार्यरत. रिफायनरी हा एक विषय झाला, अशा अनेक गोष्टी रोजगारासाठी यायला पाहिजेत या मताचा आहे आणि 6 वर्षात मी ते नक्की प्रयत्न करेन. सध्या बघितलं तर आता पाऊस 2 दिवस सुरू आहे. एकंदरीत आंबा आणि काजू पिकाचं मोठं गेल्या वेळी नुकसान झालं 2 महिन्यापूर्वी आणि बरेच जण आता म्हणतात की आंबा पिकाला जे मोबदला जो मिळाला आहे, तुटपुंज आहे, त्यासाठी जास्त प्रयत्न करा असं देखील साधं आंदोलन देखील करतायत. एकंदरीत 14 तारखेला मी शपथ घेणार आहे. त्याच्यानंतर होणाऱ्या पहिल्या विधान परिषदेमध्ये आंबा, काजू आणि कोकणातल्या सगळ्या प्रश्नावरती मी नक्कीच बोलेन आणि जास्तीत जास्तचा निधी मी माझ्या केंद्र राज्य सरकारकडनं खेचून आणण्याचा प्रयत्न करेन. देवगडमधला आनंदवाडी प्रकल्प आपल्या स्वप्नातला प्रकल्प होता, कधी मार्गी लागेल? आता मी आलोच आहे लगेच हळूहळू. आता आमचे पालकमंत्री बघतच आहेत, पण त्यांच्याबरोबर जर काही गोष्टी राहिल्या असतील बॅकलॉगमध्ये ते पुन्हा त्यांना आठवण करून देऊ, त्यांच्या समोर आणू आणि त्या पुऱ्या करू. समन्वय साधण्यासाठी एक्झॅक्टली. आपल्याकडे हे मी अग्निशमन दलाचं काम करणार आहे, आग लावण्याचं नाही, आग विझवण्याचं काम मला दिलेलं आहे. निश्चितच धन्यवाद साहेब. आग लावण्याचं नाही, आग विझवण्याचं काम आपण करणार आहोत, समन्वय साधण्याचं काम, असं जठार यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण साधला, कणकवली.